नमस्कार इष्टानो, कसे आसात तुम्ही? बरे आसा न्ही? आमच्या बरोबर आसा आमचे शेफ आज बाळगिता तुम्ही सबस्क्राईब केला आसतले आणि बेल आयकनूय प्रेस केला आसतलो आणि ते आम्ही आता एकूच दी मरे आमकां ज्या भशेन तुमचो प्रतिसाद आणि तुमचे जे कमेंट्स मेळटा न्ही ती उर्बा घेऊनच आम्ही मुखार सरतले आणि हाज्या पेक्षा मोठी मोठी आणि बरी बरी रुचीक अशी कितें म्हणटा रेसिपी अशेच तुमकां रेसिपी आमी मुखार सुद्दां दाखयत रावतले. तुम्ही फकत आमकां तुमचो साथ आणि तुमगेलो मोग दियात. सो आणि बायचं घर नाही करा काय अरे राव रे खाऊ नसेल दोन तुला म्हणताय शेफ तो आता वता आणि तांकां ताजी मातशी समजूक काडटा या न्ही सगळं काय ना कामा काय दवर